ठाळेलो मरू जन्माला लेतांजून बल लेतांनी सुप्रचारी सत्ता धैर्य शब्द पावले जाऊन रोखना को आणि एवढी इंद्रन करलो गो इंद्रन पूजारी म्हणற छोरा केलो रे तो इता ब्रह्मा रे छोरा संतोष पवार आणि आनंद बाबा तमन स्पेशल आणि इन्व्हेट केले वगैरे 24 बचावले जो 5,000 दे आज हमार आनंद आनंद 5,000 अपराव संतोष पवार और 5,000 हमें आई प्रदर्शन किए हमें ये खाती की शिवा भैया तुम्हें दोनों हाथी गण को आशीर्वाद धन्यवाद धन्यवाद मल्लार गौड़ा तुल्लूर विनोद मुरगाव ग्राम पंचायती अध्यक्ष दोन बीचमाई दोन 5,000 देण्याचं विनंती मल्लार गौड़ा तुल्लूर वर्षाचा विनोद ग्राम पंचायती अध्यक्ष मुद्दा वो कोई 5,000 हमें कोई कला प्रदर्शन भगवान कोई हाथी एक हाथी हजार धन्यवाद धन्यवाद सर मल्लारा गौड़ा तुल्लूरा और साथ आनंद भगवान विश्व रूप वो काही अस्त्र लोक ध्यान करो
रे प्रसारे ಈ ತ್ವಷ್ಟ ಪ್ರಮಾಣದ ಛಲ ವಿಶ್ವ ರೂಪೇರ್ಗೆ ಮೂಡಿ ಕಾಟೋಗೆತಾಳೆನು ಚಂಡಿಕಾರಮಯ छोरीवर तपे टीचर मुसा इंद्र भगवान पानी जो प्रपाणे काही जाता रे रे छोरादा रयारी तारे रे काही पाणी पडे रे छोरादा वे मन लागे मजेबा डबलीच मा तू ते कुचू डबली कर रवडीची राठोड कशी आहे रोडी राठोड के नाही विचार नामी राजूचा रोडी राठोड का भगवान पोवारे चौना कोई के नहीं रोडी राठोड के तम ग्रेट थे तम ग्रेट जो लगानी का किंग तो तम हिंग छ हाँ